आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. नवे दानवाडला स्वतंत्र ग्रामसेवक द्यावा अन्यथा पंचायत समिती समोर आत्मदहन. शहानूर गवंडींनी नागरिकांच्या गैरसोयीबद्दल काढले क्षेपणास्त्र बाहेर. शिरोळ तालुक्यातील नवे दानवाड ग्रामपंचायतीला स्वतंत्र ग्रामसेवक द्यावा अन्यथा पंचायत समिती समोर आत्मदहन करू असा इशारा ग्रामपंचायत सदस्य शहानूर गवंडी यांनी दिलाय. नवे दानवाड येथे नव्या ग्रामपंचायतीचा कार्यकाल सुरू होऊन 7 महिने उलटले तरीही आज तागायत या ग्रामपंचायतीला ग्रामसेवकच नाही. नेहमीचे ग्रामसेवक सतत गैरहजर राहत असतात. कायमस्वरूपी स्वतंत्र ग्रामसेवकच नसल्याने ग्रामपंचायतीचे कामकाज पूर्णपणे ठप्प आहे. त्यामुळे नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे. याबाबत वारंवार निवेदने देऊनही दखल न घेता निवेदनांना केराची टोपली दाखवण्यात येत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामपंचायत सदस्य शहानूर गवंडी यांनी अखेर आत्मदहनाचा इशारा दिलाय. गेले 6 महिने झाले आमच्या निवडणुकून 6 महिने झाले. निवडून आल्यानंतर जवळजवळ 6 महिने झाले तरी सुद्धा आम्हाला स्वतंत्र ग्रामसेवक नाही आहे आमच्या ग्रामपंचायतीला. गेले 6 महिन्यात आमची विकास कामे फार खुंटली आहेत. या विकास कामात भरपूर म्हणजे निधी परत जाण्याची सुद्धा शंका आहे. त्यामुळे आम्ही प्रशासनाकडे आम्हाला स्वतंत्र ग्रामसेवक द्या असं भरपूर वेळा मागणी करून सुद्धा आम्हाला ग्रामसेवक मिळालेला नाही आहे. त्यामुळे हे असे पाऊल आम्हाला आज उचलायची वेळ आलेली आहे. आणि आता सध्या पावसाळ्याचा दिवस असल्यामुळं आरोग्याविषयी पण फार प्रश्न गंभीरपणे आपल्या पावसाच्या ह्याच्यामुळे निर्भयित म्हणजे आपल्या ह्याच्यावरती गावावरती येत आहेत. तरी अशा वेळेस आम्हाला सरकारी कर्मचारी नसल्यामुळे आमच्या सरकारी कर्मचारी नसल्यामुळे गटरी काढणे किंवा गाव स्वच्छ करणे असे काही कामं आमच्याकडून तुटत आहेत. आम्ही नवयुवक असल्यामुळे आम्हाला कामाची उत्सुकता आहे, परंतु आम्हाला गावात ग्रामसेवक नसल्यामुळे आमच्या कामाला अडथळा येत आहेत. तरी गावचा विकास हा ग्रामसेवकवरती अवलंबून असतो आणि हा विकास जर ग्रामसेवक नसेल तर हा विकास खुंटणार आहे, कुठेतरी खुंटणार आहे. त्यामुळे आम्ही स्वतः ग्रामसेवक मिळावा यासाठी 31 तारखेला आत्मदहनचा निर्णय करून जर करता आम्हाला ग्रामसेवक आमच्या 1 तारखेला म्हणजे 31 तारखेला आम्हाला ऑर्डर नाही मिळाली ग्रामसेवकची तर आम्ही आत्मदहन करायची निवेदन पंचायत समिती शिरोळ BDO परत तहसीलदार कार्यालय आपलं पोलीस स्टेशन शिरोळ परत अशा भरपूर ठिकाणी आपण हे देऊन आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. अनेक कामांसाठी ग्रामस्थांना हेलपाटे मारावे लागत आहेत. राज्य व केंद्र शासनाच्या विकासाच्या योजना राबवताना ग्रामसेवका अभावी मोठी अडचण निर्माण होत आहे. यामुळे गावचा विकास खुंटला आहे. यासाठी या ग्रामपंचायतीला त्वरित स्वतंत्र ग्रामसेवक द्यावा अन्यथा आत्मदहन करू अशा स्वरूपाचे निवेदन शहानूर गवंडी यांनी दिलंय. सदर निवेदनाच्या प्रति जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिरोळ तहसीलदार शिरोळ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी कुरुंदवाड पोलीस ठाणे आदींना देण्यात आले आहेत. महानकारी न्यूजसाठी शिरोळहून संदीप इंगळे.